ही कॅटेगरी बदलून घेतलेली आहे आणि त्या कॅटेगरीमधून ती नोकरी मिळवलेली आहे, त्यावेळेस देखील सुप्रीम कोर्टनं असं सांगितलेलं आहे की असं जर तुम्ही कुठल्या पद्धतीने जर तुम्ही नोकरीसाठी किंवा इतर कुठल्या कारणास्तव तुम्ही जर जात बदलून जर तुम्ही नोकरी मिळवली किंवा त्या आरक्षणाचा फायदा घेत असेल तर तुम्हाला ते आरक्षण मिळू शकत नाही. तुमच्या नंतर येणाऱ्या पिढीला, पुढच्या पिढीला त्या मुलीपासून झालेल्या मुलांना आरक्षण मिळू शकतं, पण त्या महिलेला आरक्षण मिळू शकत नाही. गजब बेइज्जती है. त्यामुळे जर तुमच्या डोक्यामध्ये असा काहीतरी जुगाड येत असेल की बुवा मी धर्म बदलून दुसरं लग्न करीन किंवा आरक्षित व्यक्तीशी लग्न करून त्या आरक्षण मिळवीन किंवा कास्ट बदलून इतर मार्गाने कास्ट बदलून मी आरक्षण मिळवीन, तर असं करता येणार नाही. जर तुम्ही तसं केलं तर तो कायद्यानं गुन्हा होईल आणि तुम्ही अडचणीमध्ये येऊ शकता. देखा आपने लापरवाही का नतीजा है. तर अशाच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आणि तुमच्या डोक्यात जर काही याबद्दलच्या आणखीन काही संकल्पना असतील, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील